पंत साहेब, आपल्याला हे सरकार पाडण्यासाठी 150 बैठका घ्यायला वेळ होता. आपणच सांगितलं की आपण फडणवीसांच्या सोबत 150 बैठका घेतल्या. ज्यांना 150 बैठका घ्यायला वेळ आहे सरकार पाडण्यासाठी, कारण मुख्यमंत्री म्हणून तेच त्यांचा घोळ मिटवतील की मुश्रीफ साहेबांना जबाबदार धरायचं की तानाजी सावंतांना, आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असताना हे दोघे मात्र दिल्लीकडे आहेत. खेकड्याने फोडलं जातं की अजून कशाने, यावरही ज्यांना बोलता येत नाही असा माणूस आम्हाला आरोग्य मंत्री म्हणून लाभलेला आहे. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे स्वागत आहे. या पत्रकार परिषदेत माझ्यासमवेत पुणे शहर समन्वयक श्री निलेशजी जठार, माझी नगरसेविका किरणताई उपस्थित आहेत. पत्रकार परिषद घेण्याचं महत्त्वाचं कारण, गेल्या 3 दिवसामध्ये महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर जी जाऊन पोहोचलेली आहे त्या संबंधाने काही मांडणी करणं गरजेचं आहे, आणि म्हणून ही पत्रकार परिषद बोलावली. मी जरा घटनाक्रम आपल्याला सांगितला पाहिजे. 13 ऑगस्ट 2023 या दिवशी ठाणे कळवा इथल्या एका रुग्णालयामध्ये एका रात्रीमध्ये 18 रुग्णांचा मृत्यू झाला होता. या 18 रुग्णांचा मृत्यू झाला आणि मग टोलवा टोलवीचं राजकारण सुरू झालं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत असं म्हणाले की मनपाचं रुग्णालय हे माझ्या अखत्यारीत येत नाही, परंतु मनपा सध्या प्रशासन नेमलेलं आहे त्यामुळे सरकारची ती जबाबदारी कम्प्लिटली आहे. परंतु जबाबदारीचा एकमेकांवर ढकलाढकलीचा खेळ सुरू झाला. तानाजी सावंतांनी ठाण्याच्या वेळेला असं सांगितलं की मी अभ्यास समिती नेमलेली आहे, 2 दिवसात समितीचा अहवाल आम्ही मागवणार आहोत आणि आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आहोत. 2 दिवसात त्या अहवालाचं काय झालं पुढे हे सावंतांनाच माहिती, नंतर काही त्याची माहितीच पुढे आली नाही किंवा त्याचा काय फॉलोअप केला हे काही कळलं नाही. या घटनेला 2 महिनेही उलटत नाही तोपर्यंतच नांदेडमध्ये घटना घडली आणि नांदेडमध्ये पुन्हा एकदा 24 तासामध्ये 31 रुग्ण दगावले, 70 रुग्ण अजूनही अत्यवस्थ आहेत अशी माहिती राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण यांनी कालच आपल्याला दिली. परंतु यातही पुन्हा ज्या 31 रुग्ण आहेत त्याच्यात 12 नवजात बालकं आहेत, त्यामध्ये 3 प्रसूती गुंतागुंत आहे, काही अपघाताचे पेशंट आहेत. पण पुन्हा मग त्याच्यात हा भाग वैद्यकीय शिक्षण खात्याच्या अंतर्गत येतो की आरोग्य खात्याच्या अंतर्गत येतो, म्हणजे हा सगळा जो भाग आहे हा अजितदादांच्या अखत्यारीत असणाऱ्या मंत्री खात्यांमधून हसन मुश्रीफ साहेबांच्या खात्यामध्ये येतो की शिंदे साहेबांच्या अखत्यारीत असणाऱ्या तानाजी सावंतांच्या अखत्यारीत येतो, यावरती चालढकलीचा खेळ सुरू झाला. आणि मग पुन्हा याच्यावरची उत्तरं मिळायच्या आधीच काल संभाजीनगरमध्ये एका रात्री 18 रुग्णांचा मृत्यू झाला. या सगळ्यांची कारण मीमांसा जर केली की का बरं एवढे सगळे रुग्ण, ही सगळी अत्यवस्थता का आहे, यावर आम्ही कुणाला बोलायचं, यावर आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारावेत का, कारण मुख्यमंत्री म्हणून तेच त्यांचा घोळ मिटवतील की मुश्रीफ साहेबांना जबाबदार धरायचं की तानाजी सावंतांना, कारण ह्या सगळ्या काही 3 इंजिन जे काही त्यांचं आहे याच्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार वगैरे म्हणवणारी जी लोकं आहेत ही लोकं नेमकी करतात काय, यावर मुख्यमंत्री तरी त्यांना प्रश्न विचारतील. म्हणून मुख्यमंत्र्यांशी बोलावं म्हटलं तर मुख्यमंत्र्यांचं मानपान, राजकीय मानपान नाट्य रंगलेलं आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्रात नाहीच आहेत. आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असताना हे दोघे मात्र दिल्लीकडे आहेत का, तर तिसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा नाराजी नाट्य काय आहे यावरचा गुंता सोडवायला ते तिकडे गेलेले आहे. मग सर्वसामान्यांचं सरकार म्हणवणारी ही सगळी माणसं सर्वसामान्यांना वाऱ्यावर सोडून आहेत का, याच्याबद्दल काही बोललं पाहिजे. मी जरा नांदेड आणि संभाजीनगरमध्ये काय नेमकी कारणं होती याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं कळतं की अत्यंत अपुरा औषध तुटवडा आहे. का बरं औषध तुटवडा अपुरा आहे, का बरं तो तुटवडा भासतोय, तर मागच्या वर्षभरातलं हाफकिन इन्स्टिट्यूटचं साधारणतः 226 कोटीचं जे देयक बिल आहे
ते देयक बिलच दिलेलं नाही. तुम्हाला गुवाहाटी सुरत ह्या सगळ्या गोष्टी करायला खर्च करायला पैसे आहेत. शासन आपल्या दारीच्या नावाखाली जाहिरातीवर गुलाल भुक्क्यासारखे पैसे उधळायला पैसे आहेत तुमच्याकडे. तुमचे सगळे इव्हेंट काय काय बारा भानगडी करताय तेही सगळे करायला तुमच्याकडे पैसे आहेत. पण राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी पैसे का नाहीत? पण हा प्रश्न आम्ही तानाजी सावंतांना विचारावा की नाही आमच्या समोरचा प्रश्न आहे. कारण हाफकिन कशाला म्हणतात हे ज्यांना माहिती नाही, किंवा हातीपाय रोग हा संसर्गजन्य आहे की साथीचा आहे हेही ज्यांना सांगता येत नाही, धरण खेकड्याने फोडलं जातं की अजून कशाने यावरही ज्यांना बोलता येत नाही, असा माणूस आम्हाला आरोग्य मंत्री म्हणून लाभलेला आहे त्यांना आम्ही प्रश्न विचारावेत का हा प्रश्न आहे. पण तरीही नांदेडमध्ये ज्या प्रसूती गुंतागुंतच्या ज्या घटना घडल्या ज्या 3 डेथ झालेल्या आहेत ते असं सांगतात की इकडे पुरेसे कॉटन बंडल नाहीत. किती लाजीरवाणी गोष्ट आहे या राज्यातली की कॉटन बंडल उपस्थित असू नयेत तिकडे. बर, त्यातही जरा मी आपल्याला कर्मचाऱ्यांची एकूण अवस्था काय आहे हे जरा सांगितलं पाहिजे. ठाण्याची घटना झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या संबंधाने काही चर्चा झाल्या होत्या. आरोग्य विभागात संचालक पद तांत्रिक असतं त्यासाठी IAS अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची गरज लागते का? आरोग्य विभागाला दिशा देण्यासाठी संचालकच नाहीये, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. संचालकाविना कसं आरोग्य खातं चालणार यावरती जरा ते सांगतील का? जे अधिकारी चांगलं काम करू शकतात, उदाहरणार्थ गडचिरोली चंद्रपूर सारखा भाग आहे जिकडे सर्पदंशाच्या घटना जास्त घडू शकतात, तिथे त्यातले निष्णात लोक असले पाहिजेत. पण असे अधिकारी त्या त्या ठिकाणी मिळत नाहीत, कारण अधिकाऱ्यांच्या उचलबांगड्या केल्या जातात. अधिकाऱ्यांचं रेट कार्ड हे मी माझ्या म्हणायचं नाही, मला वाटतंय मठात आलेली एक बातमी आहे, ही बातमी ऑगस्ट मधली आहे, ज्याच्यामध्ये रेट कार्ड सगळं प्रकाशित झालेलं आहे. आरोग्य परिमंडळाच्या उपसंचालक पदासाठी 50 ते 60 लाख रुपये, जिल्हा आरोग्य अधिकारी पदासाठी 25 ते 30 लाख रुपये आणि महापालिकेच्या आरोग्य प्रमुखासाठी 1 ते 1.5 कोटी पेक्षा जास्त पैसे द्यावे लागत असतील तर आरोग्य संचालकासाठी किती पैसे द्यावे लागतात? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे तानाजी सावंत साहेबांनी या सगळ्या रेट कार्ड बद्दल उत्तरं दिली पाहिजेत. तानाजी सावंत साहेबांच्या साठी मला 2 एपिसोड करायचेत आणि समहाव ते बऱ्यापैकी चुकत आहेत, पण ह्या रेट कार्डवर त्यांनी बोललं पाहिजे, ज्यामुळे की आरोग्य संचालक पद आणि बऱ्याचशा जागा भरल्या जात नाहीयेत. मी जरा एकूण शहर आरोग्य संचालकाची काय परिस्थिती आहे मुंबईतली किंवा पुण्यातली, 2 वर्षांनंतरही शहर आरोग्य सेवेकडे दुर्लक्ष आहे. शहर आरोग्य संचालक एकट्या मुंबईचा जर विचार केला तर आरोग्य संचालनालयातील एकूण मंजूर असलेल्या 41 पदापैकी केवळ 7 पद भरलेली आहेत, 34 पद रिक्त आहेत. याचाच अर्थ संचालनालयात तब्बल 83% पद रिक्त आहेत. तानाजी सावंत साहेब, आपल्याला हे सरकार पाडण्यासाठी 150 बैठका घ्यायला वेळ होता. आपणच सांगितलं की आपण फडणवीसांच्या सोबत 150 बैठका घेतल्या. ज्यांना 150 बैठका घ्यायला वेळ आहे सरकार पाडण्यासाठी, त्यांना महाराष्ट्रातली जनता वाचवण्यासाठी